फ्रेंड्स, गृहस्वामिनीच्या या सदरामध्ये मी मधुरा परब आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. फ्रेंड्स, आज आपण सुके बोंबील, बटाटा आणि त्याची ग्रेव्ही करायला शिकणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, या ठिकाणी आपण सुके बोंबील घेतलेले आहेत, साधारण लहान असे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण तेल घेणार आहोत, फोडणीसाठी लागणारा वाटण घेतलेला आहे. हे वाटण जे आहे ते आपण मालवणी वाटण घेतलेलं आहे. यामध्ये कांदा, ओल्या नारळाचा किस आणि सुकं खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे. याची एक कृती जर आपल्याला पाहायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक आपल्याला पोस्ट केलेली आहे. त्यानंतर फोडणीसाठी आपण कांदा अर्धा घेतलेला आहे आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे कापून. त्यानंतर कोकमाचे 2 ते 3 आपण पीस घेतलेले आहेत. बटाटा घेतलेला आहे मीडियम आकाराचा कापून. 1 बटाटा साधारण आपण इथे घेतलाय. मीठ वापरणार आहोत चवीपुरतं. आलं लसूणची पेस्ट साधारण 1 चमचा वापरणार आहोत. त्यानंतर हळद घेणार आहोत आणि लाल तिखट. लाल तिखट आपण जे घेतलेलं आहे, या ठिकाणी लाल तिखट जे आपण घेणार आहोत तो मालवणी मसाला घेतलेला आहे. आपल्याकडे जे अवेलेबल लाल तिखट असेल ते आपण इथे वापरू शकता. चला तर मग सुरुवात करूया बोंबील बटाटा ग्रेव्ही करण्यासाठी. आता आपण एका बाजूला पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्यामध्ये सर्वप्रथम आपण हे सुके बोंबील भाजून घेणार आहोत. व्यवस्थित आपल्याला त्याला गरम पॅन करून त्याच्यावर हे बोंबील भाजून घ्यायचे आहे. आता हे सुके बोंबील आपण छान असे खरपूस सुगंध येईपर्यंत पॅनवर व्यवस्थित परतवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचंय ज्याच्यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. आता मी या ठिकाणी गॅस बंद करून घेते आणि हे बोंबील आपण काढून घेणार आहोत एका बाउलमध्ये ज्यामध्ये आपण आधीच पाणी भरून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे बोंबील या बाउलमध्ये भिजत घातलेले आहेत. साधारण 20 मिनिटं मी हे बोंबील भिजवून घेणार आहे. तोपर्यंत हे बोंबील भिजवत ठेवणार आहे. त्याच्या मध्या काळामध्ये आपण हे जे वाटण आहे, हे मालवणी वाटण जे आपण आता मिक्सरला लावून मी ग्राइंड करून घेते, बारीकसर याची आपण पेस्ट करून घेऊया. फ्रेंड्स, आता हे बोंबील आपल्याला भिजत घालून साधारण 15 मिनिटं झालेली आहे. त्याचबरोबर मी या ठिकाणी वाटणही बारीक पेस्ट करून घेतलेलं आहे. चला तर मग आता फोडणीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी गॅस फास्ट ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये फोडणीसाठी आवश्यक तेवढा तेल घालणार आहे. साधारण 2 मोठे चमचे तेल मी या ठिकाणी घालते. आता हे तेल थोडं आपण गरम होण्यासाठी वेळ देऊया आणि पॅनमध्ये आपल्याला सर्वप्रथम फोडणीसाठी आवश्यक असा कांदा घालायचा आहे. आपण यामध्ये कांदा घालून घेतोय. कांदा आपल्याला थोडा ब्राउन होईपर्यंत तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा इथे आता थोडा ब्राउन झालेला आहे. आपण आता त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया आणि याला व्यवस्थित परतवून घेणार आहोत. गॅस थोडा आपण कमी केला आहे. आता कांदा आणि टोमॅटो छानपैकी तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. आता यामध्ये साधारण 1/2 चमचा आपण हळदीचा वापर करतो आहोत आणि यामध्ये आता आपल्याला 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित तेलामध्ये आपण परतवून घेऊया. गॅस आता आपण मध्यम करून ठेवलेला आहे. व्यवस्थित ही फोडणीला एक छानसा सुगंध येईपर्यंत आपण तेलात हे परतवून घेणार आहोत. आता यामध्ये आवश्यकतेनुसार लाल तिखट घालणार आहोत. मी यामध्ये सांगितल्याप्रमाणे मालवणी लाल मसाल्याचा वापर करते. साधारण 1 लहान चमचा आपण या ठिकाणी मालवणी मसाला घातलेला आहे. हे आपल्या क्वांटिटीवरही अवलंबून आहे, काय क्वांटिटीमध्ये आपण बोंबील करणार आहोत. आता आपण हे व्यवस्थित तेलामध्ये
हा मसाला परतवून घेतलेला आहे आणि याला एक छान खमंग असा सुगंधही येतोय. आता आपण यामध्ये प्रथम हे जे बटाटा आपण कापून घेतलेला आहे मीडियम साईजचा आहे तो आपण यामध्ये घालून परतवून घेणार आहोत. व्यवस्थित परतवून घेणार आहोत यामध्ये. आता या ठिकाणी जे बोंबील आपण भिजत घातलेले होते त्याचं आपण पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते आता आपण बोंबील पॅन मध्ये घालून घेणार आहोत. गॅस आता आपण थोडा इथे फास्ट करून घेतलेला आहे आणि हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेतोय. फोडणीमध्ये बोंबील आणि टोमॅटो व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित तेलामध्ये खरपूस असा परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मिठाचं प्रमाण आपण जरा बेतातच घालायचंय कारण जे सुकी मच्छी असते त्यामध्ये मिठाची क्वांटिटी आधीच असते. आपण यामध्ये गरजेनुसार आवश्यकतेनुसार आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता मिठामध्ये एकदा पुन्हा परतवून घेतल्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत साधारण 2 मिनिट. आपण याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेतोय. आता 2 मिनिटानंतर आपण याला एक वाफ काढून घेतलेली आहे आणि ते छान खमंग अशी फोडणी या बोंबिलमध्ये बऱ्याचपैकी मुरलेली आहे. आता आपण यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहोत. त्याआधी आपण गॅस फास्ट करून घेतोय. आता फास्ट गॅसवर आपण याला छानशी उकळी काढून घेणार आहोत. बोंबील आणि बटाटा शिजेपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहोत. आता आपण एकदा चेक करून घेऊया. ह्या बोंबील बटाट्याला आता व्यवस्थित छान उकळी आलेली आहे आणि बटाटाही थोडा अधिक शिजलेला आहे. आता आपण यामध्ये कोकम घालून घेणार आहोत. साधारण 2 कोकमचे आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि यामध्ये आपण घालतो आहोत. यामध्ये आधीच आपण टोमॅटोचा वापर केलेला आहे त्यामुळे कोकम यामध्ये 2 पुरेशी होती. आता आपण त्याला आणखीन काही काळ शिजवून घेणार आहोत. अजून बटाटा पूर्णपणे शिजून आलेला नाही. आपण याला आणखीन साधारण 5 मिनिटं आणखीन उकळवून घेऊया. आता या बोंबिलला छान उकळीही आलेली आहे. त्यामध्ये कोकम जे आपण जे घातलेलं आहे त्याचा छानसा असा रस उतरल्यामुळे आंबट असा छान सुगंध येतोय आणि बटाटाही शिजून आलेला आहे. आता आपण यामध्ये वाटण घालणार आहोत. जे मालवणी वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे त्याचा आपण आवश्यकतेनुसार या ठिकाणी वापर करणार आहोत. आपल्याला कितपत थिकनेस द्यायची आहे ग्रेव्हीला याच्यावर वाटणाचं प्रमाण डिपेंड करेल. आता आपण याला मिक्स करून घेऊया. व्यवस्थित हे वाटण यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर आवश्यकतेनुसार जितपत थिक आपल्याला ही ग्रेव्ही करायची आहे तितपत आपल्याला यामध्ये पाण्याचं प्रमाण ठरवावं लागेल. आता मी यामध्ये थोडं पाणी घालून घेते. गॅस आता पुन्हा एकदा आपण मोठा करून घेतलेला आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित आपण ढवळून घेतो आहोत. वाटण घातल्यानंतर आपल्याला याला एक उकळी काढायची आहे. त्याआधी आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतोय. अशा पद्धतीने आणि आता या मिश्रणाला किंवा आता या कढीला आपण एक उकळी काढून घेणार आहोत. आता ह्या बोंबील बटाट्याच्या मिश्रणाला वाटणालाही छानशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि सर्विंगच्या आधी यावर पुन्हा एकदा आपण कोथिंबीर घालून घेतोय. अशा पद्धतीने आपली बोंबील बटाटा ग्रेव्ही तयार आहे. आपण नक्की अशा प्रकारची रेसिपी ट्राय करा. आपल्या सर्वांना माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर आपण माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आपल्या कमेंट्स आणि सजेशन्स माझ्यापर्यंत नक्की पोचवा. थँक्यू.